छत्रपती शिवाजी महाराजांक लागूनच आमकां देव धर्म आणि देशाची उगडास जाता। शिवाजी महाराजांनी पोर्तुगीज राजवटीत गोंयांत चवपी धर्मांतर आडायलें तशेंच देवळां राखून दवरलीं। देखून तरणाट्यांनी शिवरायांचे तत्व आणि शौर्य आत्मसात करपाक जाय अशें मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत हांणी सांगलें। म्हापशा शिवशौर्य यात्रेचो समारोप सुवाळो जालो। ह्या वेळार मुख्यमंत्री उलयताले। शिवाजी महाराज म्हटले की आमकां सगळ्या जाणांक देव धर्म आणि देश ह्यो तीन गोष्टी याद येता। आमी सातत्यात आणि सदोदित पळयता, ज्या देवाचे रक्षण केलें म्हणून धर्माचे रक्षण जालें आणि धर्माचे रक्षण केलें म्हणून देशाचे रक्षण जावपाक शकलें। त्या खातीर देव धर्म आणि देश हे शिवाजी महाराजांच्या आमी म्हणटा की त्यांच्यानी या गोमंत भूमीत जर देव धर्म आणि देश ह्याचे सगळ्यात पयलीं म्हणजे जय जय भवानी म्हणत त्यांच्यानी जर रक्षण करपाचे कार्य आणि सातत्यात पोर्तुगीजाच्या जुलमी राजवटीच्या उपरांत तलवार उचलपाचे काम जर कोणी केले आसत जाल्यार छत्रपती शिवाजी महाराजान केले। समेस्त गोमंत भूमीच्या वतीन गोमंतकाच्या सगळ्या लोकांच्या वतीन शिवाजी महाराजाक आयजूय हांव वंदन करता, आयजूय हांव त्यांचो आशीर्वचन घेता। आम्ही भाग्यवान आसा कारण ज्या वेळार छत्रपती शिवाजी महाराज हांगासर आयले आणि पोर्तुगीज जुलमी राजवटीत तांच्यांनी सगळ्यात पयलीं पोर्तुगीज ज्या पद्धतीत मंदिरां उद्ध्वस्त करताले, सगळे मंदिरां उद्ध्वस्त करून धर्मांतरणाचे काम तेंच्यांनी चलयलें। तेद्या वेळार पयले फावटी छत्रपती शिवाजी महाराजात सप्तकोटेश्वराच्या देवळाची पुनर्स्थापना केली आणि दाखवून दिले की हाज्या फुडें एक सुद्धा देवूळ मोडले वयचे ना आणि तोच करार पोर्तुगीजांच्या बरोबर केला की हाज्या फुडें एक सुद्धा मंदिर तुम्ही मोडचे ना। म्हणून ताज्या उपरांत धर्मांतरणूय बंद जालें आणि पोर्तुगीजांनी देवळां उद्ध्वस्त करपाचे बंद केले।